ते शहरातील सर्व व्यापारी बंधूंनी या झालेल्या घटनेचा निषेध नोंदवण्याच्या निमित्तानं उद्या रविवारी सकाळी 9 ते 12 हे विटा शहर कडकडीत बंद पाळून या विषयासाठी आमची पाठिंबा आहे ही भूमिका करण्याचं ठरवलेलं आहे। मी विटा शहरातील सर्व व्यापारी बंधू भगिनी आणि सर्व नागरिकांना पण या निमित्तानं आव्हान करतो की ह्या निषेधार्थ घटनेच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी जागृतपणे उद्या 9 ते 12 3 तास पूर्ण विटा शहर बंद ठेवावं असं आव्हान या निमित्तानं मी व्यक्त करतो। त्यांच्या जीवितास धोका निर्माण होईल अशी सर्व परिस्थिती निर्माण झाली असताना दुसऱ्या बाजूला त्यांनी कार्य तत्परतेनं ते प्रांत असतील तहसीलदार असतील यांना जी सातत्याने होणारी ही जी वाळू तस्करी आहे याच्या संदर्भात वेळोवेळी सूचना देऊन आणि ज्या दिवशी हा प्रकार घडला त्या दिवशी पण त्यांना सूचना दिली असताना एका बाजूला कायद्याचं संरक्षण करण्याच्या निमित्तानं या मंडळींनी त्यांच्या पाठीमागं धाडसानं उभा राहण्याची गरज असताना दुसऱ्या बाजूला मायामध्ये त्यांनी स्वतःहून ती टिप्स दिली का काय कुणास ठाऊक त्या वाळू तस्करांना आणि ते वाळू तस्कर येऊन त्याला जर मारहाण करत असतील त्यांना ही पत्रकारिता ही जो चौथा स्तंभ म्हणून आपण सगळेजण बोलत असतो त्या स्तंभावरतीच जर अशा प्रकारची जर वेगळी अन्यायकारक भूमिका जर हे प्रशासनाचे अधिकारी घेत असतील तर या सगळ्या घटनेचा आम्ही सर्वजण मिळून या निमित्ताने निषेध व्यक्त करतो। नुसता निषेध व्यक्त करून आपल्याला थांबायचं नाही तर भविष्य काळामध्ये हे सर्वजण मंडळी ज्या प्रकारे आंदोलन करतील त्या आंदोलनामध्ये त्यांच्या बरोबरीने उतरायचा शब्द या निमित्तानं आम्ही देतो। उद्या सकाळी आदरणीय जयंत पाटील साहेबांशी या विषयावरती चर्चा होते का त्यांच्यासमोर हा विषय जातोय का या निमित्तानं आम्ही थोडंसं प्रयत्न करायचा विचार करतोय। तर ह्या गोष्ट साहेबांच्या कानावरती घालून या निमित्तानं ह्या सर्व पत्रकारांना चांगल्या पद्धतीनं संरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका आम्ही या निमित्तानं इथं व्यक्त करतो। सर्वजण नेते मंडळी आपापल्या परीनं प्रत्येक वेळी सर्व पत्रकारांना नेहमी सांगत असतात की या लोकशाहीमधला हा चौथा स्तंभ हा जिवंत राहिला पाहिजे टिकला पाहिजे त्याला संरक्षण मिळालं पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला मात्र अशा अन्यायकारक घटना घडत असतील तर जो कायदा महाराष्ट्र शासनानं बनवला आहे त्या कायद्या अंतर्गत पहिली कारवाई ह्या विट्या म्हणजे जे कडेगावमध्ये जो प्रकार घडला आहे या निमित्तानं त्या अधिकारी आणि ज्यांनी हा वाळू तस्कर आहेत यांच्यावरती झाली पाहिजे अशी भूमिका या निमित्तानं आम्ही व्यक्त करतो। या भूमिकेला ठाम राहण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण त्यांच्या बरोबरीने आहेत। आज नुसता पाठिंबा न देता हा विषय पालकमंत्र्यांच्या जवळ पोहोचवून पालकमंत्र्यांच्या माध्यमातून याच्यावरती न्याय लवकर मिळाला पाहिजे अशी भूमिका या निमित्तानं मी मांडतो। गेले कित्येक दिवस आपला खानापूर तालुका हा आंदोलनाचा केंद्रबिंदू बनत आहे। ज्या वेळेला आंदोलन होत असतात त्यावेळेला तिथं काहीतरी काळबेर होत असतं म्हणूनच लोक रस्त्यावर येत असतात आणि काल परवा तर कहरच झाला। मगाशी दादांनी सांगितल्याप्रमाणे लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकारांच्या वरती हल्ला झाला आणि ह्या हल्ल्याच्या निषेधार्थ सर्व पत्रकार कालपासून इथं उपोषणाला बसलेले आहेत, आंदोलनाला बसलेले आहेत। आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे आपल्या सर्व सुखाच्या दुःखाच्या सर्व बातम्या आपल्या सर्व पाहुण्यापर्यंत सर्व घटकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करणारे हे पत्रकार मंडळी आहेत। अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारे हे पत्रकार बंधू आहेत आणि आज रोजी ह्या पत्रकारावरच जर हल्ला होत असेल तर येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य नागरिक काय सुरक्षित राहील असं वाटत नाही। बरं या पत्रकारांनी देखील केले तरी काय जी आपण येरळामाई आपण येरळा नदी म्हणत नाही आपण येरळामाई म्हणतो त्या येरळामाईला उघडं नागडं करायची भूमिका काही गावगुंडांनी घेतलेली आहे आणि अशा भूमिकेला कुठेतरी आळा बसावा म्हणून काही पत्रकार असतील काही सामाजिक संघटना असतील अशा संघटना जर कुठं तहसीलदार प्रांत यांना निरोप देत असतील मेसेज देत असतील आणि तोच मेसेज जर त्या संघटनेला या अधिकारी वर्गाने जर पुढे फॉरवर्ड करून अशा कार्यकर्त्यांना जर मारहाण होत असेल तर ही अतिशय निंदनीय आणि दुःखद घटना आहे। येणाऱ्या काळामध्ये जर आपण याच्यावर आज आवाज उठवला नाही तर येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्यांना बाहेर पडणं देखील मुश्किल होईल। त्यामुळं आज हा जो पत्रकारांनी लढा सुरू केलेला आहे याला सर्व आम्ही व्यापारी संघटना असतील राजकीय संघटना असतील दादा असतील आता त्यांच्याशी चर्चा झाली यांनी पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे। नुसता पाठिंबा देऊन नाही तर उद्या सकाळी रविवारी 9 ते 12 3 तास संपूर्ण विटा कडकडीत बंद ठेवून आमचा सर्व समाजाचा सर्व घटकांचा सर्व राजकीय पक्षांचा सर्व सामाजिक पक्षांचा
या पत्रकारांना पाठिंबा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आमची तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे, अन्यायाविरुद्ध तुम्ही कायम आवाज उठवत राहावा. आम्ही सर्व ताकदीनिशी आम्ही आपल्या बरोबर आहोत. तसेच दादा दुसरा एक विषय असा आहे की तहसीलदारांच्या वरती आणि प्रांतांच्या वरती त्यांनी केलेल्या कृत्यावरती जर गुन्हा दाखल नसेल होत तर मग सर्वसामान्यावरती का गुन्हा दाखल होतोय हा देखील या निमित्तानं प्रश्न पडतोय. पोलीस अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही चौकशी करून गुन्हा दाखल करतो. मग चौकशी करून सर्वसामान्यांच्या वरती कधी गुन्हा दाखल होतो का हा प्रश्न पडतोय सर्वसामान्यांना. सर्वसामान्यांच्या विरोधात जर तक्रार घ्यायला गेले तर लगेच तक्रार घेतली जाते. आता काल परवा राणेंच्या वरती तक्रार झाली.